नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तुम्ही बघताय लेट्स अप मराठी. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मराठी टेलिव्हिजन अपडेट्स. आणि सुरुवात करूयात बिग बॉस मराठीपासून. बिग बॉस मराठीच्या घरातून रुचिरा जाधवची एक्झिट झाली आहे. ती घराबाहेर पडली आहे आणि घराबाहेर आल्यानंतर तिच्या काय प्रतिक्रिया आहे, कोणकोणत्या गोष्टीचा तिने खुलासा केला आहे, बघूयात याविषयीचीही मुलाखत. एका ऍक्ट्रेसने स्वतःचं रिलेशन या लेवलला एक्सपोज करणं, वेरॅज मी ते कधीच केलं नव्हतं. तसे नाही होत, बाहेर पण एक खूप मच्युअर कपल होत किंवा ती डिग्निटी ठेवून मला सुद्धा आवडतं, त्याला सुद्धा आवडतं, पण त्यामध्ये प्रेम नको ना हरवू देऊस मित्रा. प्रेम आहे तर ते दिसू देत. हुकुमशहा म्हणशील तर एक अपूर्वा अक्षय हे आहेत की जे ते करतात. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तुम्ही बघताय लेट्स अप मराठी. बिग बॉस मराठीचा खेळ जो आहे तो दिवसेंदिवस रंगताना दिसतोय. मात्र एक एक स्पर्धक कमी होतोय, कारण एलिमिनेशन होत आहे आणि पुन्हा एकदा एक एलिमिनेशन झाले आणि रुचिरा जाधव जी आहे ती बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडली आहे. तिचा अनुभव कसा होता, काय अप्स अँड डाऊन आले तिला या घरात, या सगळ्या गोष्टी आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. रुचिरा स्वतः आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे लेट्स अप मराठीवर. आता काय फील होत आहे त्या घरातून या घरात आल्यावर? दोन तीन गोष्टी. खरं तर हे जे काय माझं स्वागत होत आहे ना या आत्ता, ते काही पटत नाही आहे, कारण मला तिथे राहायचं होतं म्हणून. फक्त एक वेगळं स्वागत नंतर झालं असतं तर माझी ती अपेक्षा होती, बट ठीक आहे. आणि खेळ नेमका रंगताना दिसतोय आणि एक कलरफुल व्यक्तिमत्व घराबाहेर पडलंय. तिचे सगळे कलर्स ओपन होण्याआधी त्याची खंत आहे. अनेकांना ते तुझं शॉकिंग एविक्शन वाटलं, अर्थात तुझे चाहते असतील किंवा तुझे मित्रमंडळी असतील त्यांनाही ते वाटलं असेल. तुला काय फिलिंग होती तुझी जेव्हा तुला कळालं की तू एविक्ट होतीस? आय वॉज शॉक्ड, आय वॉज सरप्राईज वुड बी लाईक, मी अंडर एस्टिमेट करेन त्या शब्दाला, म्हणजे जर माझ्या फिलिंगला अंडर एस्टिमेट करेन. मी आय वॉज वे बियॉन्ड शॉक्ड, कारण त्या पॉईंटला मी निघणं, मी बॅग्स वगैरे पण भरल्या नव्हत्या खरं सांगू तर, कारण आय वॉज नॉट ओव्हर कॉन्फिडंट. आय वॉज कॉन्फिडंट कारण त्या आठवड्यात मी खेळले होते, किंवा आत्तापर्यंत पण मी जशी खेळले आहे, किंवा एक अॅनालिसिस करताना मला स्वतःला काही व्यक्ती, काही कंटेस्टंट्स माझ्यापेक्षा नॉन डिझर्विंग वाटतात, त्या एकूण गोष्टीमुळे आय वॉज शॉक्ड. तलवार म्यानात होती माझी, एकदम मी काढली होती. मी अशी मुलगी नाही आहे की मी पहिल्या आठवड्यात काढेन मग काढ घाल, नाही. एकदा काढली तर काढली आणि तिथे माझा हात गेला आणि मी घराबाहेर पडले. पण तुला काय वाटतं, जर तू नसती गेली तर कोणाचं एविक्शन व्हायला होत? या पॉइंटला जेवढा मी गेम बघितला तेव्हा आय वॉज एक्सपेक्टिंग यशस्वी किंवा स्नेहलता. मी नक्कीच डिझर्व करत नव्हते ह्या दोघी जरी असताना ॲटलिस्ट, कारण यशस्वीचा जो गेम आहे तो त्याला अशी काही एक ग्राफ नाही आहे, तो एक हलताडुलता आहे किंवा अनस्टेबल आहे. सो मला ग्राफ नक्कीच मॅटर करतो, किंवा तुम्ही जसे आहात यु नो, तुम्ही एक ठाम असायला पाहिजे कुठल्या तरी गोष्टीत. अरे एका तरी गोष्टीत ठाम राहा असं नव्हतं दिसलं तिच्या बाबतीत. स्नेहलताचं म्हणे ती पहिला आठवडा छान खेळली, पण नंतर ती मला असं वाटलेलं की ती खूप स्ट्रॉंग असेल, स्ट्रॉंग कंटेस्टंट, पण ती नव्हती. शी ऑल्सो बिकेम अ फॉलोअर, मग काय अर्थ आहे? रोहित सोबतचं जे नातं आहे ते सांभाळून तू खेळत असल्यामुळे हे एव्हिक्शन झालं असं वाटतं का, कारण तुला संपूर्णपणे तुझ्या खेळावर कॉन्सन्ट्रेट करता नाही आलं? नाही, म्हणजे मी ऑनेस्टली म्हणू का, मला ना कोणालाच किंवा आमच्या नात्याला म्हण किंवा कोणालाच रादर ना, त्याला ना घरातल्यांना कोणालाच जबाबदार नाही धरायचं यासाठी. मी याला सर्वस्वी जबाबदार स्वतःला ठरवते, कारण मला स्वार्थी राहता नाही आलं. सो रुचिरा हा तुझा दोष आहे. सो मी स्वतःसाठी डिसअपॉइंटेड आहे. मी स्वतःलाच कान पकडून सॉरी पण म्हटलं आहे की तुझं जे सेल्फ लव जे तू जगाला नेहमी सांगत आलीस सोशल मीडियावरून, सेल्फ लव हे मी खूप सांगितलं आणि ते माझ्यात आहे, पण आता रुचिरा जेव्हा प्रेम करते तेव्हा हे असं करते स्वतःला विसरून, तर काय करू मी? बिग बॉस या शोमध्ये जेव्हा कपल्स जातात ना त्यांची ती केमिस्ट्री दिसते. इव्हन तुमचा जो ओपनिंग परफॉर्मन्स होता एंट्रीचा, तो सिझलिंग परफॉर्मन्स दिला आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं हे कपल जे आहे ते धमाल करणार आहे, पण तुमची ती केमिस्ट्री जी आहे ती जास्त मोठ्या प्रमाणात दिसून नाही आली. तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळत होतात असं ते जाणवलं बहुधा, तर ते काय होतं ते आम्हाला आणखीन बघायचं होतं. आय नो, मलाही बघायचं होतं ग. आणि सी, मुद्दामून आम्ही काही गोष्टी करणार नव्हतो हे गोष्ट ठरलेल्या, उलट डिग्निटी ठेवून माझं तरी ठरलेलं की मला खेळायचं आहे. माझ्यासमोर ना हे खूप मोठं चॅलेंज होतं की मी माझ्या रिलेशनला, म्हणजे सी, मी इथे 7, 8, 9, 10 वर्ष कॉलेजपासूनची जर वर्ष पकडली तर 10 वर्ष मी मेहनत करून मी इथपर्यंत पोहोचले. हा जो माझा सर्टन क्राऊड आहे ती 10 वर्ष मेहनत करून कमवलेला क्राऊड आहे. नो डाऊट रोहित त्याच्या इंडस्ट्रीमध्ये बेस्ट आहे,
त्याच्याकडे जेव्हा आता तो जेव्हा पण छान खेळून जेव्हा पण घराबाहेर येईल तेव्हा त्याच्याकडे ही हॅज समथिंग टू गेट बॅक. त्याचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, त्याचं त्याचं सेटल्ड रुटीन आहे. वेन इट कम्स टू मी, आपलं इंडस्ट्री जी असते ना, ऍक्टिंग फील्ड, इथे खूप अनसर्टनिटी असते. आपले ऑडियन्स आत्ता माझ्यावर प्रेम करतात, मी पुढे कधी मला माझ्या मनासारखी भूमिका मिळेल, मी कधी त्यांना दिसेन, हे सगळ्या गोष्टी अनसर्टन असतात. याच्यामध्ये एका ॲक्ट्रेसने स्वतःचं रिलेशन या लेवलला एक्सपोज करणं, वेरॅज मी ते कधीच केलं नव्हतं. माझ्या सोशल मीडियावर ना तेवढं मी हायलाईट नव्हतं केलं. खूप एखाद वर्षात ना एक दोन पोस्ट किंवा स्टोरीजमधनं सुद्धा ते लोकांपर्यंत पोहोचलेलं, पण हे महाराष्ट्रभरात जगभरात हा शो बघितला जातो त्या लेवलला मी ते एक्सपोज करणं माझ्यासाठी खूप चॅलेंज होतं. ते मी एक्सेप्ट केलं चॅलेंज, आणि ते चॅलेंज एक्सेप्ट करून मी ती आतमध्ये गेल्यानंतर मी जशी आहे तशीच राहिले, कारण मी नाही बदलू शकत स्वतःला. माझ्या प्रायोरिटीज फिक्स होत्या, वर्क फॅमिली ह्या माझ्या प्रायोरिटीज आहेत, आणि वेन इट कम्स टू वर्क त्याच्यात मायबाप रसिक प्रेक्षक पण येतात, कारण त्या करिअरमधला एक इम्पॉर्टंट भाग आहेत. फॅमिलीचं म्हणशील तर रोहित फॅमिलीमध्येच येतो, त्याला नंतर त्या माझ्या लाईफ आणि फॅमिलीमध्ये इन्क्लूड करताना मी काही सर्टन गोष्टी ठेवून तो इन्क्लूड झाला होता. सो मी अशी आहे, सो आता मी त्याचं काहीच नाही करू शकत. यु नो, बिग बॉस मराठीच्या घरात विविध विषयांवर चर्चा तर होतच असतात. आता तेजस्विनी लोणारी आणि अमृता धोंगडे यांच्यात ग्रुप आहे आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टींवर ते बोलत असतात. प्रसाद जवादेविषयी ही चर्चा सुरू आहे, नेमकी काय चर्चा आहे बघूयात त्याची झलक. आता गोष्टी फिरल्यात कशा बघ प्रसादसाठीच्या, म्हणजे आपल्या विरोधात. आपल्या दोघींसाठी त्याची मदत अशी नाही आहेत, माझ्यासाठी तर त्याहूनही नाही आहेत. मला प्रसादला कधीच जाणवत नाही. तुझ्या बाबतीत ती झालेली आहेत, कारण ते ट्रस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी तो तुझ्याशी फार बोलला आहे म्हणून असेल. पण तसं बघायला गेलं ना ग्रुपमधलं, तर इतकं तो दाखवत नाही किंवा तेवढं हर्ट तो माझ्यासाठी नाही झालेला. वेअर ॲज किरणसाठी तो आपल्या दोघींवर हर्ट झाला आहे, कारण किरण माने त्याला आवडत नाही मेन म्हणजे. आणि किरण जो काही सांगतो त्याला पहिल्यापासून होतं की तो विकासला हे करत होता. आता आपल्या दोघींना तो करतो आहे किंवा आपल्या दोघींना सांगायचा प्रयत्न करतोय दरवेळेस, असं त्याचं म्हणणं की तो गाईड केल्यासारखं करतो ना, तर मग ते त्याला नाही पटत किंवा त्याला ते नाही आवडत. काही असू दे, जेव्हा ग्रुप पडायचे आपले, किरण माने जेव्हा बोलायचा किंवा किरण माने जेव्हा किंवा त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायचा ना, तो नाहीच म्हणायचा किंवा त्याला त्याचा रागच यायचा काही केलं. त्यामुळे ती ते त्याच्याकडे आहे ना, त्याच्यामुळे तो सरसकट सगळ्यांना दोष देणार. बिग बॉस मराठीच्या घरात असा एकही जण नाही ज्याच्यासोबत प्रसादचा वाद झालेला नाही आहे. आता तेजस्विनी सोबत चर्चा होत असताना देखील दोघांचे मतभेद झालेत. बघूयात ही चर्चा, ही झलक बघूयात. बरोबर मुद्दे मांडतो आमच्या अगेन्स्ट असताना कसे मांडतोस व्यवस्थित मुद्दे. कन्फ्युजनची पुढे जर एक माणसाने दिली असेल ना, ती कॅरी फॉरवर्ड ज्या लोकांनी केली ना, तू आज त्यांच्याशी बोलून आम्हाला कॅरी फॉरवर्ड कोण म्हणतो कॅरी फॉरवर्ड अपूर्व ज्यामध्ये त्यांनी केलं अरे मी एक्सपिरियन्स केलाय प्रसाद, एक्सपिरियन्स केलाय तू, तू पण तितकाच दुजोरा पण दिलेला आहे. नाही मी हे एक्सपिरियन्स केलं, तू तेच कर. मी काय केलं, तू अजून पण तेच बोलतो. नाही तरी नाही केलं मी, तुला कुठे बोललो. बरोबर ना, मग सुरुवातीपासून जेव्हा मी म्हणत होतो, जेव्हा अमृता तिकडे जात होती, योगेश होता, जेव्हा हे सगळे चर्चे चालू असताना, त्यावेळी मी बोललो की नाही, कित्येक वेळा चार चार वेळा ओरडून सांगितलं, म्हटलं तेजू ऐक, तिला जायचं आहे त्याच्याबद्दल वाद नाही, मी जर बोलतो आहे त्याच्याबद्दल वाद नका ठेवू, कारण नसताना हे छोट्या छोट्या गोष्टीचं झाड होणार मोठं जे झालेलं आहे. आपला मराठी बिग बॉस. म्हणजे शेतकरीच नवरा हवा या मालिकेचा एक धमाल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण रेवा जी आहे तिची धमाल ट्रॅक्टर सफारी झाली आहे, आणि या सीनचे बिहाइंड द सीन व्हिडिओ जो आहे तो मी घेऊन आली आहे. बघा झलक.